कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। व कोकणचे नेते, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम, महसूल मंत्री, गृहमंत्री योगेशदादा कदम आणि जिल्ह्यातले असंख्य पदाधिकारी यांच्या समेत आज मुंबईमध्ये माझा पक्षप्रवेश होत असताना आज ज्या लोकांमध्ये आम्ही आमच्या दोघांच्या मधला संघर्षाच्या याच्यामध्ये काही लोकांच्या विकासावरती परिणाम झाला, काही लोकांच्या मध्ये आपापसात भांडणं त्याच्यामध्ये तयार झाली आणि हे होत असताना आम्ही थोडा विचार केला। विकासाच्या दृष्टीनं जे एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये जी विकासाची कामं केली, आज जे कामं करत असताना जे मोठे मोठे प्रकल्प असतील, मोठ्या ज्या काही योजना विकासाच्या दृष्टीने आणायच्या असतील, एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व की ज्यांनी विधानसभा नगरसेवकापासून त्या ठिकाणी काम करत गेलेलं नेतृत्व की ज्याला जाण आहे की आपल्याकडे आपला आमदार आहे की त्याला विकासाला त्याच्या मतदारसंघामध्ये निधी दिला पाहिजे। आणि म्हणून हे सगळं करत असताना आपण पण थोडे आपले तंटे भांडणं बाजूला ठेवून आपण पण या काळामध्ये आपण एकमेकाला मदत केली तर मला काय मिळेल ह्याच्यापेक्षा माझे कार्यकर्ते आणि माझा मतदारसंघ कसा चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल हा दृष्टिकोन नजरेसमोर धरून मी आज त्या ठिकाणी पक्षप्रवेश केला। पूर्वी रामदासभाई आणि आम्ही 90 पासून मी आणि रामदासभाई एकदम जवळून काम केलेलं आहे। आज जवळजवळ आमच्या घरच्या सारखे ते 5 भाऊ तर मी 6वा भाऊ तिथे असं म्हणून त्या ठिकाणी काम करायचो आणि म्हणून एका पुढच्या पिढीमध्ये चांगलं काम योगेशदादांकडे होत असताना आमचंही त्याच्यामध्ये वाद करण्यापेक्षा सहकार्य राहील आणि मतदारसंघ तंटामुक्त राहील आणि पुढे कधी विधानसभा जेव्हा निवडणूक आहे तेव्हा दापोली मतदारसंघ संपूर्ण राज्यामध्ये 1 नंबरला मतदारसंघ त्या ठिकाणी राहील। अशा पद्धतीने काम पुढे होईल। विधानसभा नंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आम्ही सगळ्यांनी विचाराने एका हाताने एका विचाराने काम केलं तर आम्हाला निश्चित खात्री आहे की आमच्या डोक्यात अशी मस्ती नाही की आपण काय ते झालोय। आम्ही ग्रासरूटचे खालच्या तळागाळात काम करणारा मी कार्यकर्ता आहे आणि म्हणून हे त्याचा उपयोग पक्षाला संघटनेला होईल आणि त्याचा उपयोग पक्षाच्या दृष्टीने योगेशदादा राज्यामध्ये मंत्री आहेत, नामदार म्हणून त्यांना सगळीकडे आता ज्या आमच्या भांडणामध्ये त्यांचं लक्ष कधी आठवड्यात 3 वेळा 2 वेळा सतत या ठिकाणी यायला लागत होतं, आता बऱ्यापैकी आम्ही त्यांना आराम देऊ आणि पक्ष संघटना आणि राज्याच्या विकासाच्या दृष्टीने अधिक सगळीकडे फिरून त्याच्यावर काम करताय। एवढा चांगला सुरक्षित मतदारसंघ कोकणातला कुठला नाही, एवढा मतदारसंघ योगेशदादांचा त्या ठिकाणी झालाय आणि म्हणून याच्यामध्ये हे सगळं करत असताना कधी कधी जे विरोध असतो ते विरोधकांनी पण कधी जरी असं होत असताना थोडंसं असं समजून घेतलं तर अशा पद्धतीनं निर्णय जर केला तर त्या मतदारसंघामध्ये अधिक चांगलं काहीतरी घडेल असं मला वाटतंय। मी पुढच्या काळामध्ये योगेशदादा आम्ही सगळे एका विचाराने चांगलं काम करू आणि रामदासभाईंना आता तर एकदम फार वेगळ्या मूडमध्ये आहेत, त्यांना सुद्धा आता संधी मिळेल कारण निवडणुकीच्या काळामध्ये सतत थांबायचे आणि ते थांबून मग त्याच्यामध्ये लोकांच्या मध्ये भाईंच्या सतत त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये वेळ द्यायला लागत होता। आता भाई मोकळे झाले, दादा मोकळे झाले, आता भाऊ आहे तिकडे अण्णा आमच्या जोडीला आहेत, दादा भाऊ अण्णा भाई सगळे एक झालेले आहेत। एकीचा फायदा निश्चित मतदारसंघाला होईल। दापोलीकरांना प्रश्न होता की भाईंना तुम्हाला कोणतं पद या ठिकाणी दिलं जाणार आणि आज त्याचं उत्तर मिळालेलं आहे, तुम्हाला उपनेते पदाची जबाबदारी या ठिकाणी देण्यात आलेली आहे। या जबाबदारीकडे कसं तुम्ही पाहताय आणि कशा पद्धतीने पुढची वाटत? मी शिवसेनेचा अगदी 1987 साली विभाग प्रमुख होतो, नंतर जिल्हा परिषदला 3-3, 4-4 मतदारसंघात निवडून आलो, नंतर विधानसभेचा आमदार झालो, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात सुद्धा मी जिल्हा प्रमुख होतो। संघटनेचं काम करतच आम्ही त्याच्यामध्ये शिवसेना वाढवलेली आहे। आता रामदासभाईंच्या माध्यमातून, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून, योगेशदादांच्या माध्यमातून जी जबाबदारी उपनेते पदाची मिळाली निश्चित तिथे शिवसेना वाढवण्यासाठी जोरदार प्रयत्न केले जातील। स्वागत करत असताना मनामध्ये नक्कीच आनंद आहे, समाधान आहे की दापोली मतदारसंघामधील शेवटी पक्ष वेगळे असले की संघर्ष होतो, संघर्ष आता संपला आणि विकास कामं आता अधिक गतीने होतील। गावागावामधल्या विकासाची आमची बांधिलकी आम्ही बांधून भविष्यामध्ये आम्ही आमची वाटचाल करू। त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला। सन्माननीय रामदासभाईंच्या उपस्थितीमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेब असतील, सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश पार पडला आणि दापोली मतदारसंघामध्ये तमाम जनतेला दोघंही आश्वासित करू इच्छितो की आमची बांधिलकी आम्ही विकास कामांशी ठेवू। आपल्या गावामधली असलेली विकास कामं ही अजून जास्त जोमाने कशी होतील याकडे मी लक्ष देऊ। एकंदरीत पुन्हा एकदा आज त्यांनी जो निर्णय घेतलाय, शेवटी असे निर्णय घेतलं काय सोपं नसतं, परंतु शेवटी दापोली मतदारसंघाची जेव्हा मागील निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये त्यांनी देखील जवळपास 80,000 मतं घेतली आणि ते नाकारून चालणार नाही। त्यांचा देखील दांडगा असलेला जनसंपर्क त्यांची ताकद आहे, ही ताकद आता शिवसेनेसोबत जोडली गेलेली आहे, त्याचं नक्कीच मनामध्ये समाधान आहे।